मी प्रियंका शंखनाथ न्यूज चॅनलच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बघूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया जिल्हा वन्यजीवनासाठी प्रसिद्ध असला तरी अलीकडे दोन वाघांच्या मृत्यूनंतर आता दोन बिबट्यांचे मृत्यू झाल्याने प्राणीमित्रांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. गोंदियांच्या दासगाव बीटमधील मस्जिदपूर जवळ एका वाहनाच्या धडकेत नर प्रजातीचा एक बिबट जखमी होऊन मृत झाला आहे. तसेच अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोंडगाव जंगलात आणखी एक बिबट मृतावस्थेत आढळून आला. या घटनांमुळे वन्यजीवन संरक्षणाबाबत चिंता वाढली असून प्राणीमित्रांनी व वनविभागाकडून ठोस उपाययोजनांची मागणी केली आहे. वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी तातडीने पावले उचलावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी. अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयां और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयां प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान. हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक, तो फिर इंतजार किस बात का. महाजन मार्केट के पास, टेंपल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर. 8605245080 9112079000. पुन्हा भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोवर नमस्कार.